नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग मध्ये। तर आज आपण चाललोय पुष्पक नगर दापोली, नवीन वसाहत आहे। उलवे नोड, द्रोणागिरी ही नावं ऐकलीच असाल। तसंच एक पुष्पक नगर एक नवीन एरिया बनतोय करंजाडे आणि उलवेच्या मध्ये, जो JNPT रोडला अटॅच होतो। तर चला आता आपण आहोत पळसवे वाट्यावर। हे बघताय पळसवे वाटा, हे समोर नॅक्सॉन मॅरेथॉनचं काम चालू आहे आणि इकडे खाली एक गोवा हायवे हा जो चाललाय तो। आणि आता आपण सरळ चाललोय पुष्पक नगरकडे। हा आहे JNPT हायवे, जो JNPT टू पळसवे वाटा कनेक्ट करतो। मध्ये गव्हाण फाट्याला पण एक्झिट आहे जो उलव्याकडे जातो। तर चला सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओला। केलेलं आहे आणि इथे 80 ची लिमिट पण आहे। बाय द वे, कोणाला माहित नसेल तर इथे कॅमेरा आहे हा या रोडला। मला माहित नाही चालू झालाय की नाही, पण तो कधीही चालू होऊ शकतो आहे, त्याच्यामुळे स्पीड लिमिट मध्ये चालवा। 4 लेन रोड आहे, पायाला आपल्या खुजली होतेच गाडी फास्ट चालवायची, पण 80 चा स्पीड मेंटेन करा आणि गाडी चालवा। बाय द वे, हे लेफ्ट साईडला जे दिसतंय ना, हे नांदगाव हिल आहे। आता नवीन 2-3 वर्षात चांगलं फेम मध्ये आलंय, कारण की राईट साईडला आहे ते करंजाडे एरिया आहे। इथून करंजाडे एरिया स्टार्ट होतो आणि इकडच्या पब्लिकने हे नांदगाव व्ह्यू खूप फेमस केलं। ऍक्च्युली पावसाळ्यात खरंच खूप छान होतं ऍक्च्युली वातावरण आहे। ज्यांना कोणाला कळंबोलीकडे किंवा पनवेलमध्ये जायचं असेल ना, त्यांच्यासाठी हा एक छोटा एक्झिट आहे लेफ्ट साईडला। हे राईट आणि हे लेफ्ट दोन्ही साईडला करंजाडे एरिया। अजून डेव्हलपमेंट बरीच व्हायची बाकी आहे। हे इकडे लेफ्ट साईडला जे दिसतं ना व्हाईट बिल्डिंग, हे SC कॉलेज आहे, MPSC कॉलेज, महात्मा फुले आर्ट सायन्स कॉमर्स कॉलेज पनवेल। खूप जुनं कॉलेज आहे, अगदी माझ्या वडिलांपासून लोक इकडे शिकलेले आहेत, त्याच्यामुळे खूप जुनं कॉलेज आहे आणि फेमस कॉलेज आहे पनवेलमधलं। तर आता आपण आहोत टी पॉईंटच्या ब्रिजवर। खालून टी पॉईंटचा रस्ता जातो जो कळंबोलीला एक्झिट घेतो। या ज्या गाड्या खालून येत आहेत या तिकडूनच येत आहेत। हा लेफ्ट साईडला जो रस्ता जातो ना, हा जातो पुष्पक नगरकडे, पुष्पक नगर दापोली। पुढे कुठेही एक्झिट नाही आहे, पुढे मग एकदम तुम्हाला पुढे जाऊन परत यूटर्न मारून मागे यावं लागतं। जर पनवेलकडून येत असाल तर तुम्हाला याच एक्झिटनी बाहेर पडून पुष्पक नगरमध्ये जावं लागतं। या ब्रिजच्या बरोबर खालून पुष्पक नगरचा एरिया स्टार्ट होतो। तर मित्रांनो, डोंगराच्या कुशीतलं हा एरिया आहे पुष्पक नगर दापोली। रोडच्या लेफ्ट साईडला पण दापोलीचा काही एरिया आहे, रोडच्या राईट साईडला पण हे कन्स्ट्रक्शन चालू आहे। हा पूर्ण एरिया पुष्पक नगर दापोलीचा आहे। तिकडे डेल्टा आणि इकडे स्पेसचं काम चालू आहे। बऱ्यापैकी जागांना आता CC मिळायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे आता कन्स्ट्रक्शनचे कामं चालू झालेली आहेत। हा एरिया सगळ्यात स्मार्ट आणि सगळ्यात रिचेस्ट एरिया होणार आहे पूर्ण पनवेल एरियामध्ये। जेवढं कन्स्ट्रक्शनची कामं चालू आहेत, जेवढे नवीन एरिया बनत आहेत, अगदी मी म्हणतो उलव्यापेक्षा पण चांगला एरिया बनणार आहे। त्यामुळे जर कोणाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर हा खूप चांगला पर्याय आहे, कारण की सगळ्यात मोठी स्मार्टेस्ट सिटी होणार आहे ही पुष्पक नगर। इकडे आता सध्या कुठल्याही प्रकारची कनेक्टिव्हिटी नाही आहे, तुम्हाला बस किंवा कोणत्याही प्रकारची ट्रेन वगैरे अवेलेबल नाही आहे। इथे यायचं असेल तर तुम्हाला फक्त प्रायव्हेट व्हेकल किंवा मग तुम्ही स्पेशल कार किंवा कॅब करून येऊ शकता। इथून 15 मिनिटावर उलवे आहे आणि इकडून 15 मिनिटावर पनवेल आहे। पनवेल तर 15 मिनिटं पण नाही, पनवेल कमीत कमी 5 ते 10 मिनिटं असेल। हा आहे सर्व्हिस रोड पुष्पक नगरचा, तो आहे एंट्री पॉईंट आणि एक एंट्री पॉईंट तिकडून आहे। जर उलव्याकडून येत असाल तर तुम्ही तिकडनं एंट्री करणार आणि पनवेलकडून येत असाल तर इकडनं एंट्री करणार। आणि या दोन ब्रिजच्या खालून 2 सर्व्हिस रोड दिलेले आहेत त्या साईडला जाण्यासाठी। आणि इकडे पण कन्स्ट्रक्शनची कामं चालू आहेत। तुम्ही दोन्हीकडे कुठेही, जसं की उलवे आणि करंजाडे एरियामध्ये मोठ्या मोठ्या टॉवरला परमिशन नाही आहे, इथे उलवे आणि करंजाड्यापेक्षा जास्त फ्लोअरला परमिशन आहे। त्याच्यामुळे इथे मोठे टॉवर्स जास्त दिसणार आहेत, ना की 4 माळ्याच्या बिल्डिंग, त्याच्यामुळे चांगला एरिया बनणार आहे। आणि निसर्ग सौंदर्य तर आहे, कारण की तिन्ही साईडला डोंगर रांग आहे, त्याच्यामुळे पावसाळ्यात हे खूप छान दिसतं। एअरपोर्ट आणि जो आपला मुंबई ट्रान्सफर लिंक येतोय ना, तो या रोडला पुढे कनेक्ट होतोय गव्हाण फाट्यात आणि पुढे जासायला। त्याची व्हिडिओ मी आता लवकरच बनवणार आहे, जिथे तुमचा मुंबई ट्रान्स हार्बर लिंक कनेक्ट होतो।
आणि हा रस्ता सरळ तुमचा पुणे हायवेला मिळतो, पुढे जाऊन पळसे वाट्यावर पुणा गोवा किंवा तुम्ही अगदी मुंबईमधून नवी मुंबई तळोजा एरियातून जरी येत असाल तरी हा एरिया पुढे कनेक्ट होतं। तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच। जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की तुमच्या सबस्क्राईबची खूप गरज आहे, असंच मोटिवेशन भेटत राहू तुमच्याकडून। तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा। बाकी हा एरिया जसं जसा डेव्हलप होत जाईल तसे तसे मी याच्या व्हिडिओ बनवत जाईन, पण खरंच इन्व्हेस्टमेंटसाठी खूप चांगला एरिया आहे, नक्की तुम्ही विचार करू शकता। धन्यवाद। जय महाराष्ट्र।